Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is fifth lecture about the chapter Trigonometry part 2. Now in the previous lectures we have developed some formulae about addition and subtraction of the two angles. So we will just revise those formulae, what was done in previous lectures. So we started with the formula cos of A minus B, right? And this formula was cos A cos B plus sin A sin B. Second formula was cos of A plus B. It was what? Cos A cos B and minus sin A sin B. Third formula was about sin of A plus B. It was sin A cos B and plus cos A sin B. Next formula was sin of A minus B. It was sin A cos B minus cos A sin B. And then we have tan of A plus B. It was tan of A plus tan of B. And then divided by 1 minus tan A into tan B. Here it is product tan B. And if it is say minus here, then we have minus here and plus here. So in one go I have written this formula. Okay, so these are the formulae for addition and subtraction of the two angles and their trigonometric ratios. Trigonometric ratios म्हणजेच काय? Sin, cos आणि tan, right? Once you calculate sine of certain angle, you can calculate cosec of that angle because cosec is reciprocal of sine. So we don't have separate formulae for calculation of sec, cosec, cot, etc. See, basic trigonometric ratios are only three: sine, cos and tan. And once you know those things, you can calculate remaining trigonometric ratios. Actually, once you know sine, you can calculate remaining trigonometric ratios because we have fundamental identities. जर आपल्याला साइन ऑफ सर्टन अँगल माहिती असेल तर कॉस मला काढता येतं ना. साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर हे 1 असतं. साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा हे 1 आहे. म्हणजे जर तुम्हाला साइन थिटा माहिती असेल तर कॉस थिटा काढता येतो फंडामेंटल आयडेंटिटीचा वापर करून. आणि एकदा तुम्हाला साइन आणि कॉस मिळाले की मग सर्वच गोष्टी कॅल्क्युलेट करता येतात. साइन भागिले कॉस म्हणजे टॅन आहे, साइनचा रेसिप्रोकल कोसेक आहे, कॉसचा रेसिप्रोकल सेक आहे, टॅनचा रेसिप्रोकल कॉट आहे. सो ऑल द रिमेनिंग ट्रिग्नोमेट्रिक रेशोज वी कॅन कॅल्क्युलेट. आणि हे करत असतानाच आणखी काही फॉर्म्युले आपण बघितले होते. आय विल एनलार्ज दिस सो दॅट आय विल राईट दोज फॉर्म्युले हिअर, ज्यांचा वापर आपल्याला कायम आता करायचा आहे. सी, वी नो दॅट साइन ऑफ मायनस ए इज इक्वल टू मायनस साइन ए. पुढे जाऊन तुम्ही शिकाल की साइन हे जे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन आहे ते ऑड फंक्शन आहे. आत्ता आपल्याला माहीत नाही आहे व्हॉट इज इव्हन फंक्शन, व्हॉट इज ऑड फंक्शन, बेसिकली व्हॉट इज फंक्शन हे सुद्धा आपण फक्त एक्झाम्पल्स अशी आपण बघितली, परंतु फंक्शनची जी बेसिक थिअरी आहे दॅट इज नॉट येट डन. सो ॲट दिस मोमेंट जस्ट वी विल लिसन दॅट साइन इज अन ऑड फंक्शन. ॲक्च्युली व्हॉट इज ऑड फंक्शन, व्हॉट इज इव्हन फंक्शन, वी आर गोइंग टू स्टडी दॅट. देन नेक्स्ट इज कॉस ऑफ मायनस ए. कॉस ऑफ मायनस ए इज नथिंग बट कॉस ए, म्हणून आपण म्हणणार की कॉस ई इव्हन फंक्शन. देन टॅन ऑफ मायनस ए, इट इज वॉट? मायनस टॅन ए. आता हे तर ऑब्वियस आहे कारण साइन भागिले कॉस म्हणजे टॅन, त्यामुळे साइन टॅन ऑफ मायनस ए म्हणजेच मी काय करणार, या क्वांटिटीला या क्वांटिटीने भागणार, म्हणजेच याला याने भागणार. पण ते मग काय झालं, साइन अपॉन कॉस म्हणजे टॅन आणि ही मायनस साइन असणारच आहे, त्यामुळे मायनस टॅन. ओके, त्याच्यानंतर मग साइन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा, हे जे फॉर्म्युले आहेत. साइन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा इज कॉस थिटा. कॉस ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा
right? It is sin theta. Then what? Tan of pi by 2 minus theta, it is cot theta. आणि हे ते क्लिअर होतं ना, साइन भागिले कॉस म्हणजेच टॅन ऑफ पाय बाय 2 मायनस थिटा. मग त्यावेळी इकडे कॉस अपॉन साइन होणार म्हणजेच कॉट थिटा होणार. त्यानंतर मग साइन ऑफ पाय बाय पाय मायनस थिटा, साइन ऑफ पाय मायनस थिटा इज नथिंग बट साइन थिटा. देन व्हॉट? कॉस ऑफ पाय मायनस थिटा, इट इज व्हॉट? इट इज मायनस कॉस थिटा. आणि मग त्याच्यामुळे टॅन ऑफ पाय मायनस थिटा म्हणजेच ह्याला याने भागणार आपण, कारण साइन पाय मायनस थिटा भागिले कॉस पाय मायनस थिटा म्हणजेच टॅन. मग ते इकडे साइन अपॉन कॉस आणि ही मायनस साइन म्हणजे इकडे या साईडला काय होईल? मायनस टॅन थिटा. ओके. देन अदर 3, साइन ऑफ पाय प्लस थिटा, that will be what? Minus sin theta. Then cos of pi plus theta, it is what? It is minus cos theta. आणि त्याच्यामुळे tan of pi plus theta will be tan theta. तेव्हा हे बघा किती फॉर्म्युले झाले. हे आधी बेसिक 6 फॉर्म्युले आहेत आणि त्याचाच वापर करून किंवा आणखी जे काही आपण थिअरी शिकलो आत्तापर्यंत त्याच्यामधून हे 3 6 झाले, हे 3 9 आणि 3 12 आणि हे 3 15 आणि हे 6 फॉर्म्युले. असे प्रचंड फॉर्म्युले आता आपण भेटीला येणार आहेत. हा सर्व बेस आहे या चॅप्टरचा. याच्यावर आधारित अनेक प्रॉब्लेम्स तुम्ही सोडवणार आहात. सो बेसिकली एक फॉर्म्युलांची नोटबुक तुम्ही तयार केली पाहिजे. ॲज आय हॅव टोल्ड यू इन द बिगिनिंग इटसेल्फ की आपल्याला सर्व फॉर्म्युल्यांचं एकत्रकरण असलं पाहिजे, संकलन त्या नोटबुकमध्ये तुम्ही करायचं, राईट. आणि रेडी रेफरन्स म्हणून ते आपल्याला वापरता येतं. या चांगल्या सवयी लावून घ्या. एकत्रीकरण केलं पाहिजे. वेगवेगळ्या गोष्टी शिकल्यानंतर त्यातलं मर्म काय आहे तर हे सर्व फॉर्म्युले जे आपल्याला पुढे जाऊन अनेक वेळा वापरायचे आहेत, ते रेडी रेफरन्स आपल्याकडे पाहिजे. हे पाठ केले पाहिजेत फॉर्म्युले. देन यू विल फाइंड द थिंग्स इझी. So I hope you have noted all these formulae. Now what we will do is we will solve certain problems. कालच आपण एक प्रॉब्लेम केला होता, if you remember. I will erase all this now. Okay, we will use these formulae as and when needed. Now we will go for solving certain problems from your book. See now here, find the value of 13 pi by 12 radians. काय म्हटलंय बघा, you have to find value of tan of 13 pi upon 12 radians. Okay, so what to do now? This, see, this 13 pi by 12 radians you can write as tan of pi plus pi by 12. बघा ना, 12 pi plus pi, 13 pi by 12 radians. आता असं आपण का लिहिलं? मी नेहमी असं सांगत आलेलो आहे की गणितामध्ये प्रत्येक स्टेपला मी असं का केलं याचं रिझनिंग आपणाला माहिती असलंच पाहिजे. तर टॅन या फंक्शनचा पिरियड पाय आहे. आपण आधीच्या चॅप्टरमध्ये शिकलेलो आहोत. पिरियड्स साइन आणि कॉस यांचे पिरियड्स आहेत 2 पाय आणि टॅनचा पिरियड आहे पाय. त्याच्यामुळे काय होतं की पिरियड ऑफ टॅन, पिरियड of tan is pi. What does it mean? Tan of theta is same as tan of pi plus theta. म्हणजे उलट जर मी म्हटलं तर tan of pi plus theta is same as tan theta. म्हणजे इथे tan of pi plus pi by 12 is same as tan of pi by 12. रॅडियन्स. आता बघा, पाय बाय 12 रॅडियन्स म्हणजे किती झाले? हे रॅडियन्स आहेत ना, हे डिग्रीजमध्ये केलं तर काय होईल? पाय बाय 12 डिग्रीजमध्ये करताना काय करतो आपण? 180 अपॉन पायने मल्टिप्लाय करतो. म्हणजे हे किती होणार? पाय पाय कॅन्सल होतील आणि 12 गुणिले 15 म्हणजे हे 15 डिग्रीज येणार. हे एवढे डिग्रीज आहेत.
म्हणजेच मला इथे tan ऑफ 15 डिग्रीज कॅल्क्युलेट करायचं आहे. बघा, हे एवढ्या स्टेप्समध्ये सुद्धा आपण किती गोष्टी केल्या. टॅनचा पिरियड हा कन्सेप्ट वापरला आपण. बघा, आता tan ऑफ 15 डिग्रीज आपल्याला पाठ नसणारच आहेत, पण आपल्याला असे दोन अँगल्स माहिती आहेत, म्हणजे अशा दोन अँगल्सचे ट्रिग्नॉमेट्रिक रेशोज माहिती आहेत की ज्यांच्यातून मला 15 डिग्रीज एक मिळवता येतील. मग ते काय करणार आपण इथे, वी विल राईट दिस ॲज tan ऑफ 45 डिग्रीज मायनस 30 डिग्रीज. बघा, दिस इज 15 डिग्रीज. म्हणजेच काय होणार, आपल्याकडे फॉर्म्युला आहे ना, tan ऑफ a मायनस बी. याचा काय फॉर्म्युला आहे बघा, tan a मायनस tan b आणि डिवायडेड बाय 1 प्लस tan a इंटू tan b. हा फॉर्म्युला आहे त्याचा. मग तो वापरा इथे. सो a आणि b च्या ऐवजी 45 आणि 30 आहेत. सो व्हॉट आय कॅन राईट, tan ऑफ 45 डिग्रीज मायनस tan ऑफ 30 डिग्रीज डिवायडेड बाय 1 प्लस tan ऑफ 45 डिग्रीज इंटू tan ऑफ 30 डिग्रीज. मग आता ह्या किमती आपल्याला माहिती पाहिजे. tan 45 ची व्हॅल्यू किती आहे बघा, tan 45 डिग्रीज इज 1 and what is tan of 30 degrees? It is 1 upon root 3, right? When you use this formula here, 1 minus 1 by root 3 हा न्यूमरेटर डिवायडेड बाय 1 प्लस, बघा tan 45 1 आहे, 1 इंटू 1 अपॉन रूट 3. म्हणजेच काय झालं आहे, दिस इज 1 मायनस 1 बाय रूट 3 डिवायडेड बाय 1 प्लस 1 बाय रूट 3. सो इट इज रूट 3 मायनस 1 डिवायडेड बाय रूट 3 प्लस 1. कॅल्क्युलेशन्स करता येतील. सो दिस इज हाऊ द प्रॉब्लेम कॅन बी सॉल्व्ड. सी हिअर, वी मस्ट नो दॅट पिरियड ऑफ टॅन फंक्शन इज पाय. त्यामुळे हा सिम्प्लिफाय झाला. पाय प्लस पाय बाय 12चा टॅन काढणं म्हणजेच पाय बाय 12चा टॅन काढणं. का तर पिरियड ऑफ टॅन पाय असतं, म्हणजेच टॅन थिटा आणि टॅन ऑफ पाय प्लस थिटा हे सेम आहे. आणि मग आपण 15 डिग्रीज जे आहे, पाय बाय 12 म्हणजेच 15 डिग्रीज, त्याचं आपण 15 हे 45 वजा 30 असं लिहिलं. आपण ते कसंही लिहू शकतो ना, 20 वजा 5 लिहू शकतो, म्हणजेच 15 होतात. पण 20 आणि 5चा काय उपयोग आहे, आपल्याकडे कुठे माहिती आहे tan 20 किती आहे, tan 5 किती आहे, वी डू नॉट नो. मग आपल्याला ज्या ट्रिग्नॉमेट्रिक रेशोत ज्या अँगल्सचे माहिती आहेत त्यांच्या भाषेमध्ये हे लिहिता आलं पाहिजे, की मग हा प्रॉब्लेम आपल्याला करता येतो. पुढे मग त्या व्हॅल्यूज टाका, कॅल्क्युलेशन्स करा, दॅट इज ऑल ओके. बट वी शुड वर्क लाईक दिस. नीट समजावून घ्या कशा स्टेप्स असतात आणि आपण काय नेमकं केलं पाहिजे, कुठले फॉर्म्युले आपण वापरायचे, राईट. This understanding is very very necessary. So I am explaining it in details. Okay, coming to next problem, we will first discuss these problems which are already solved. Okay, so now what they have said is show that सा problem आहे. It is what they have said that show that sin of x plus y divided by sin of x minus y. We are required to show that it is tan x plus tan y, tan x plus tan y divided by tan x minus tan y. ठीक आहे. मग इथे काय करायचं बघा, वी विल स्टार्ट विथ लेफ्ट हँड साईड. व्हॉट इज लेफ्ट हँड साईड, साइन ऑफ एक्स प्लस वाय डिवायडेड बाय साइन ऑफ एक्स मायनस वाय. राईट. नाउ व्हॉट इज दिस, साइन एक्स प्लस वायचा फॉर्म्युला पाठ पाहिजे आपल्याला. सो इट इज साइन एक्स कॉस वाय प्लस कॉस एक्स साइन वाय डिवायडेड बाय साइन ऑफ एक्स मायनस वाय, म्हणजेच काय, साइन एक्स कॉस वाय मायनस कॉस एक्स साइन वाय.
आता बघा ना, आपण एक सेन्स ठेवला पाहिजे. मला इथे टॅन एक्स पाहिजे आहे, मग इथे मला टॅन एक्स कसा मिळेल? तर हा कॉस वाय गेला पाहिजे आणि ह्याच्या डिनॉमिनेटरला कॉस एक्स आलं पाहिजे. म्हणजे कॉस एक्स कॉस वायने जर आपण भागलं न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला, सो वी विल से हिअर, म्हणजे इथे रिझन, म्हणजे आपण असं करूया, इथे रिझन लिहूया, डिव्हायडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय कॉस एक्स कॉस वाय. काय मिळेल बघा आपणाला? इथे मी कॉस एक्स कॉस वायने भागलं तर काय होणार? साइन एक्स कॉस वाय भागिले कॉस एक्स कॉस वाय प्लस हियर इट इज कॉस एक्स साइन वाय divided by cos x cos y. So I am dividing each term of numerator and denominator by cos x cos y. So here also denominator इथे काय बघा, sin x cos y divided by cos x cos y and minus cos x sin y divided by cos x cos y. So what will happen? This cos y gets cancelled, this cos x gets cancelled, इथे पण हे cos y it gets cancelled आणि हे cos x gets cancelled. So now what is remaining here? sin x upon cos x, म्हणजेच काय उरलं? tan x. नंतर इथे काय उरलं? sin y upon cos y, मध्ये sin प्लस आहे त्यामुळे प्लस काय उरलं? हे tan y. आणि तसंच मग डिनॉमिनेटरला आपण हे साइन अपॉन कॉस म्हणजे टॅन आणि हे साइन वाय अपॉन कॉस वाय म्हणजे टॅन वाय. दिस वॉज साइन एक्स अपॉन कॉस एक्स म्हणजेच ते टॅन एक्स झालं आणि इथे मध्ये मायनस साइन टॅन वाय. सो दिस इज व्हॉट वी एक्सपेक्टेड टू प्रूव्ह राईट हँड साईड. तेव्हा ह्याच्यामध्ये काहीही कठीण नसतं. व्हेनेवर वी आर सॉल्विंग प्रॉब्लेम्स दॅट some certain step is given, certain quantity is given, we have to show it is equal to right hand side. So we have to keep watch on what we require on right hand side. तिथे लक्ष पाहिजे, मला काय सिद्ध करायचं आहे त्याच्यावरून आपल्याला सुचतं की इकडे काय बदल करायचे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हॅल्यू चेंज करणं अलाउड नसतं. तुम्हाला इथे बघा, आपण प्रत्येक टर्मला कॉस एक्स कॉस वायने भागलाय, म्हणजे फक्त न्यूमरेटरला डिवाइड केलं का? नाही. फक्त डिनॉमिनेटरला डिवाइड केलं का? नाही. दॅट इज नॉट अलाउड. Whatever you have to do must be done to numerator also and denominator also, and that is also same thing. तुम्ही असं नाही करता येणार न्यूमरेटरला मी 2 ने गुणलं, डिनॉमिनेटरला 3 ने गुणलं. नो, देन व्हॅल्यू विल चेंज. यू आर नॉट अलाउड टू चेंज द व्हॅल्यू दॅट इज गिवन, अँड फ्रॉम दॅट वी हॅव टू एक्स्ट्रॅक्ट ऑन समथिंग ऑन राईट हँड साईड इज गिवन. सो ह्या सर्व प्रॉब्लेम्सचा पॅटर्न लक्षात घ्या. तो असाच असतो की तुम्हाला लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल आहेत असं सिद्ध करायचं. ठीक आहे. सो विल डू मोर अँड मोर प्रॉब्लेम्स, देन यू विल कम टू नो हाऊ दीज प्रॉब्लेम्स आर डन. सो दिस इज ऑल अबाउट this particular problem. Now coming to some next problem. Okay, so that is also done now. This step is done. Now see here, this is one important problem. Show that what they have asked is show that this is problem number 4 from the solved examples that they have given. What is asked? Tan 3x into tan 2x. See, tan 3x into tan 2x into tan x. You have to show this equal to tan of 3x minus tan of 2x minus tan of x. This is what we have to show. So solution. आता काय करता येईल बघा, तुम्हाला एक लगेच लक्षात यायला पाहिजे की हे 3x 2x आणि x आहेत आणि 2x आणि x चं ॲडिशन 3x येतं. त्यामुळे जर तुम्ही हे जर ऑब्झर्व केलं तर तुम्हाला अशी सुरुवात करता येईल ना, tan of 3x
3x जनरली ब्रॅकेटमध्ये लिहावेत, म्हणजेच काय होतं, tan of 2x plus x म्हणजे ते 3x झाले. मग इनव्हॅरिएबली कुठला फॉर्म्युला वापरणार आपण, tan of a plus b चा. tan of a plus b चा फॉर्म्युला इथे वापरायचा. a आणि b च्या ऐवजी 2x आणि x घ्या. सो इट विल बी tan of 2x plus tan of x and then divided by 1 minus tan of 2x into tan of x. Right? So nothing difficult in this, just observation आहे ते. म्हणजे आता ही क्वांटिटी म्हणजेच तुमची tan of 3x आहे. मग आता जर तुम्ही क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, हे आणि हे इक्वलच आहे, सो आय कॅन क्रॉस मल्टिप्लाय. सो व्हॉट आय गेट, tan 3x ओके into 1 minus tan of 2x into tan of x, and this is equal to tan of 2x म्हणजे tan of x plus tan of 2x. Here what we have done, using tan of a plus b formula. Okay, now what, you can multiply this by tan 3x into 1 म्हणजे ते नुसतं tan 3x minus tan 3x into tan 2x into tan x, आणि it is equal to tan x plus tan 2x. Now I think this is obvious. Now the further step will be very simple. What you do is take that minus term on the right hand side and take all these terms on the left hand side. So what you get, we get tan 3x, then this tan x आणि tan 2x तुम्ही इकडे आणा, म्हणजेच ते minus tan x minus tan of 2x, and on this side it will be tan x into tan of 2x into tan of 3x. So this is what we were expected to prove. So proved. So here observation is important. 3x is an addition of 2x and x. If you observe this, you can do this problem easily, right? So this is what is done, and basically here see how effectively we are using those formulae that we had developed. Okay, so this is all about this lecture. We will continue in the next lecture. Thank you.